गूळ आणि अद्रक हे दोन्ही घटक सर्दी खोकल्याचे इन्फेक्शन कमी करण्यासाठी खूप मदत करतात. आपल्याला नमस्कार मित्रांनो, होम आयुर्वेदा चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्दी, खोकला तसेच छातीतील कफ कमी करण्यासाठी उपाय बघणार आहोत. आपल्याला या उपायासाठी 2 घटक लागणार आहेत, जे म्हणजे पहिलं आहे आलं किंवा अद्रक आणि दुसरं आहे गूळ. मित्रांनो, गूळ आणि अद्रक हे दोन्ही घटक सर्दी खोकल्याचे इन्फेक्शन कमी करण्यासाठी खूप मदत करतात. आपल्याला थोड्या प्रमाणात अद्रक घेऊन ते सोलून खिसून घ्यायचं आहे. खिसून झाल्यानंतर एक भांडे घेऊन त्यामध्ये 1 ग्लास होईल एवढे पाणी ओतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे किसलेलं अद्रक घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गूळ देखील घालायचं आहे. हे पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर हे पाणी उकळून घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी जोपर्यंत अर्धा ग्लास होत नाही तोपर्यंत उकळून झाल्यानंतर हा आपला काढा तयार होतो. हा काढा सकाळ, दुपार, संध्याकाळ असा दिवसातून 3 वेळा घेतल्यानंतर 2-3 दिवसातच तुम्हाला पूर्ण आराम मिळेल. घशातील व छातीतील पूर्ण कफ मोकळा होऊन जाईल. हा उपाय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि होम आयुर्वेदा चॅनलला सबस्क्राईब करा.